लाल आणि ही दिसली का? ही नाही, ती होती समोर येते. त्याला गरगरायला लागलं. काजलने जरा डोकं वर केलं नाही. हे किती सुंदर वाटते, मस्त बघण्यासारखं. बस बरोबर. नाही तिला सवय, ॲक्टिवाची सवय दिली. माझ्या पाठी बसते ती. ही बॅग आपण घेऊया. बाय बाय. आम्ही बसलो बघा कसं, 3 बाईक केले 3. आणि इकडे गाड्यांची फ्रिक्वेन्सी जरा कमी आहे ना. आता जरा 5 किलोमीटर पुढे गेलो की मग आपल्याला टमटम भरपूर आहे. आता तुम्हाला जायचं पण कसं दाखवतो बघा. एक गाडी नसते, 2-3 गाडी बदलावी लागते इकडे यायला. अलिबागच्या पूर्ण जाऊ आतमध्ये, 22 किलोमीटर आतमध्ये ना. बाय बाय. बरोबर आलेत बाहेर ना ते टायमिंगवर. अरे आठवडी मारली रे. हे आपले वावे स्टॉप बरोबर. मार्केट सारखंच आहे. कुठे एका गाड्या लागलेल्या आहेत ना हे वाले. गाड्या असतात. एक गाडी भरली की दुसरी सुटणार नाही. करताना बॅगा करा. तुम्ही निघून अशी बॅग राहिली. करत नाही तुम्ही फोन. कसं आहे, रात्री येतो सकाळी जातो. त्याच्यामुळं मग बिझी असतात. बिझी अपॉइंटमेंट घ्यायला लागते. अपॉइंटमेंट कधी कधी कामामध्ये 4 वर्षांनी नंबर लागला आमचा. आता लागेल काय कोरोनाच्या ह्याच्यात किती 4-4 बसतात ना. 4-4 4 8 9 10. हे शेअरिंग. ही आता दुसरी अशी पकडायला लागते मालिबागला. मालिबागवरून परत बस आणि मग बोट. आणि बोटवरून मग डायरेक्ट तिकडे पुढे काय, मग परत उतरल्यावरती परत गाडी. चला. दर व्यवस्थित ठेवते साईडला. मालदार मालदारची बस बघा. 3x2. फोन करते पोचल्यावर. जेवून घ्या तुम्ही. जेवून घ्या लवकर. काका काकींचा कॉल आला. हो पोचून खातो काहीतरी. आली तू? आली कुठे होती तू? बस मध्ये. चल बॅग घ्या. लागली बघितली का मम्मी? 2 बोट दिसतातच बघ. ती बघ, एक समोर आणि एक लाल आणि ही दिसली का? ही नाही, ती होती समोर येते. ती असेल वाटतं. अप्पर डेक लोअर डेक 2 आहेत ना, खाली वरती. मस्त ना लाईन बघ.
आता बघा मी एकदम फ्रंटला आलो बोटच्या इकडे कोणच बसला नाही, कारण बोट इकडे जास्त असते ना, इकडे कोणच नाही आलं आणि कसं ऊन आहे इकडे म्हणून कोण नाही आलं. एकदम सुंदर वाटतंय, मस्त. बोट किती हलते ते तुम्हाला दिसतंय का माहित नाही बघा. काजलला गरगरायला लागलं. काजलने जरा डोकं वर केलं नाही. जरा पण डोळे उघडले ना काजल. नाही. मग आता तू हे कसं बघणार, गेटवे ऑफ इंडिया कसं बघणार. नको. आमची मालदार बघा कशी मालदार होती ना, भारी. एक मुलगी उलटी करत होती तर तू पळाला ना. नाही नाही मला बघितलंच नाही मी. नाही बघितला. नशीब बघ बघ. बॅग खेचत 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 तेव्हा किती सुंदर वाटते बघा. मी भर उन्हात बरोबर 1 तास लागला. 2:15ला बरोबर आपली इकडे तिकडे बघतच होती कशी पोट अशी अशी हलत होती, लय पूर्ण हलत होती. 3:15ला बोट आली बरोबर. बरोबर आली. हे किती सुंदर वाटते मग, मस्त बघण्यासारखं. चालली वैतागली आहे. वैतागली. हा. चल. गर्दी बघ किती आहे. हा तिथे आहे हॉटेल. झालं बोटचा प्रवास झाला. तर टॅक्सीने मग डायरेक्ट ट्रेननी घरी. तर वाजले बघ किती. किती वाजले? 3:45. 4ला 15 कमी. बरं आपण आलो, पाऊस नाही म्हणून. हां. आणि आपली शेअरिंगचे किती घेतात पर पर्सन? 30 रुपीज. किती? 30 रुपये एकाचे. 30 रुपये एकाचे. काजलला पुढे बसवलं. काजल तर डोकं दुखायला लागला ना. हा बोटीमध्ये. हां. आपल्या लेफ्ट साईडला बघा CST मध्ये जे फेमस शॉपिंग एरिया FS म्हणतात, फॅशन स्ट्रीट. दिसत नाही वाटे दिसेल. काजलला यायचं होतं ना काजल इकडे तुला. हो वेगवेगळे कपडे लावले सर्व. पहिला प्रवास आपला बाईकने झाला. पहिला बाईकनी, दुसरा घरापासून बाईकनी, मग वावेपर्यंत बाईकनी आलो. मग वावेपासून जी टमटम पकडली ती अलिबागपर्यंत. मग अलिबागपासून मालदारची बस पकडली ती बोटीपर्यंत. ती बोटपर्यंत. आणि बोटपासून आपल्या गेटवे ऑफ इंडियापर्यंत. आणि गेटवे ऑफ इंडियापासून टॅक्सी CST पर्यंत. आता CST पासून ट्रेन विक्रोलीपर्यंत. आणि विक्रोलीपासून रिक्षा घरापर्यंत. किती प्रवास झाला. खूप झाला प्रवास ना. किती गाड्या बदलतो आपण.
सर इकडे काय बस आरामात पहिलं बस आणि मग चालू होते बस हाय आहे काय चल आमच्या बरोबर चल चल घरी चल ये मांडीवर बस एक मिनिट हां तुला फोटो काढायचा जा मी जा काढ जा जा काढ जा काढा फोटो काढा घरी पोहोचलं किती वाजले ओंकार दिसेल बघ तू पण वाकून बघ काढ चल थँक्यू हां चल थँक्यू बाय बाय बस आरामात बस ड्रायव्हर भेटले होते 5 वाजले बापरे पुरा दिवस प्रवास झाला आज बेकार पेनफुल रश आता मी तेच विचार केला बरं झालं तुम्ही लेडीज डब्यामध्ये चढलात हा. जेंट्स पण बॅग असेल ना जेंट्समध्ये उतरायलाच नाही